नमस्कार मंडळी, मी अनित दळवी तुझं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तर आज सेकंड एक व्हिडिओ घेऊन येतो आहे, रेसिपी व्हिडिओ. मी तुम्हाला नक्कीच टायटलवरनं कळलं असेल की आज आपण जे करणार आहोत तो खेकड्यांचा रस्सा करणार आहोत मालवणी पद्धतीने. विचार केला की थंडीचे दिवस सुरू झाले तर आपण जो चिकनचा बेत केलेला मालवणी पद्धतीने गावठी कोंबडीचा रस्सा, तर म्हटलं थंडीचे दिवस चालू आहेत तर काय असं झणझणीत खावं असं वाटतंय भरपूर वेळ. तर विचार केला आज आपण जाऊया मार्केटमध्ये, खेकडे वगैरे काय मिळतात का पाहूया. तर चांगले खेकडे मिळाले आम्हाला. तर खेकड्यांचा रस्सा तुमच्यासमोर सादर करायचा मी विचार केला. मी कोकणातला आहे, तळ कोकणातला, म्हणजे माझं तालुका आमचा दोडामार्ग आहे. माझ्या गावाचं नाव आहे गोटगे, जिल्हा सिंधुदुर्ग. तर प्रत्येक ठिकाणी जशी आपली जीवनपद्धती जी बदलत जाते ना, जशी आपली प्रत्येक जागेची खाद्यपद्धती ही वेगळी असते. तर जास्त वेळ न दवडता आपण सुरू करूया, चला. तर हे आपल्याला असे खेकडे मिळाले आहेत चांगले. म्हणजे आपले कोकणात असे वाळीमध्ये असे खेकडे नाही मिळत, वाळीतले खेकडे वेगळे असतात. बघा, तुम्हाला जर वाटत असेल की बाबा खेकडे साफ करणं खूप कठीण काम आहे तर जास्त पॅनिक न होता तुम्ही असा चिमट्याचा वगैरे वापर करू शकता खेकड्यांचे पाय बी चांगले मोडून घ्यायला. खेकड्यांचे जे लेंगे आहेत ना ते आम्ही तिथूनच मोडून आणले, कारण लेंगेनंच जरा टेन्शन येतं, कारण इथं धरलं की सोडणार नाहीत. त्यांचे तर पाय एकदा हे केलेत ना की मग काय इशू नाही. मी बऱ्याचशा रेसिपीमध्ये बघितलं असाल, जो खेकड्यांचा जे कवच आहे वरचं, जे पाठ आहे, त्या पाठीचा जो आतला भाग आणि जो खालचा भाग आहे ना तो वापरला जातो रेसिपीजमध्ये. पण आज मी तुम्हाला नवीन काही दाखवणार आहे की त्या पाठीचा वापर तुम्ही कशाप्रकारे करू शकता खाण्यामध्ये. सो व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. खेकडे साफ करताना ना एकदा लेंगे तुम्ही तोडलात आणि त्याचे पाय तोडलात ना की असे नळाखाली चांगलं धुवून घ्यायचे, कारण त्यांच्यावरती माती असते. हो, आता चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा खेकडा. तर आपण जे भरले खेकडे आता करणार ना, तर भरले खेकडे म्हणजे कसं प्रोसेस सगळी तीच असणार, मालवणी पद्धतीने आपण जे करतो त्याची प्रोसेस राहणार. पण ते जे मेन त्याची पाठ आहे त्या पाठीमध्ये आपण बेसनचं पीठ भरणार आहोत. पण ते जे बेसन जे लागतं ना पाठीमधलं भरलेलं, ते एकदम अप्रतिम, म्हणजे तुम्ही ते खातच राहाल. मग तुम्ही कसंही खावा, म्हणजे भाकरीसोबत खावा किंवा भातासोबत असताना ते तोंडी लावून खावा, पण ते एकदम सुपर्ब लागतं. तर ते कसं लागेल, कसं होणार, कसं करणार ना, ते तुम्ही प्रोसेस आता पूर्ण बघून घ्या नीट. आणि व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. हे साफ करून घेतलेले खेकड्याचे लेंगे आहेत ना, हे बघा, हे जे लेंगे आणि हे जे पाय आहेत ना ते आता आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत, कारण त्याचा जो स्टॉक येतो, जो रस्सा, तो आपण सांबारामध्ये वापरणार आहोत. कवचामध्ये आपण जसं बेसन टाकणार आहोत ना, तर त्या बेसनसाठी आपल्याला हे वाटप करणं गरजेचं आहे. ज्यामध्ये हिरवं वाटप, ज्यामध्ये आपण हे कोथिंबीर, ओलं खोबरं, धने, लसूण ह्याचं आपण एक वाटप तयार करून घेणार आहोत. आणि त्यामध्ये आपण हे लाल तिखट देखील ॲड करतो आहे. मी स्वतः खूप फूडी आहे, म्हणजे मला खायला खूप आवडतं. म्हणजे नॉनव्हेज वगैरे काय असेल तर मासे वगैरे मी कमी खातो, पण आताच रिसेंटली जेव्हा मी गावी वगैरे असो तेव्हा गावी मासे खायला जास्त शिकलो मी. कारण मासा जर खाला तर मी सुरमई किंवा बोंबील फ्राय हे मला आवडतं.
आणि शिंपले आपले तिसऱ्या खातो. तिसऱ्यांचं पण आपण कालवण लवकरात लवकर करूया. त्याच्या पण रेसिपीसाठी मम्मीला मी मस्का लावतो. काय काळजी करू नका. तर तिसऱ्या मी खूप आवडीने खातो. बांगडे मी ॲक्च्युली आता गावी खायला शिकलो आहे, कारण मुंबईतले बांगडे मला आवडत नाही. पण जे कोकणात आपल्या साईडला जे बांगडे भेटतात ते खरंच खूप टेस्टी असतात. माझं जर पर्सनल मत जर मला विचाराल तर खेकड्याच्या रस्सासमोर ना ॲक्च्युली चिकनचा रस्सा काही पर्सेंट नाही फेल आहे, काही पर्सेंट नाही. कारण खेकड्याचा रस्सा खरंच जबरदस्त लागतो, खरंच. आणि मग तो तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत खावा किंवा मग नाचणीच्या भाकरीसोबत खावा किंवा तो नुसतं पिया. तर गावी असं आपण गावी जर असतो तर मस्त लोट्यावर बसून किंवा खळ्यामध्ये बसून वगैरे तो रस्ता पिला असता. पण ते सगळं आता जस्ट माइंडमध्ये, कारण आता आपण मुंबईमध्ये शेवटी कोकण म्हटलं की नारळाची झाडं गेली माडा. तर लेंगे आणि पाय जे आपण आता बारीक करून घेणार होतो ते आता मिक्सरवरती आपण बारीक करून घेतलं आहे. ह्या स्टॉकची खरीच चव येते सांबारामध्ये. हा स्टॉक आपल्याला असा गाळून घ्यायचा आहे. आता आपण हे बेसन घेतलं आहे एका टोपामध्ये, जे आपल्याला कालवून ठेवायचं आहे. आणि हे ते आपलं ओल्या खोबऱ्याचं वाटप जे आपण तुम्हाला मगाशी दाखवलं मी, ते हे वाटप रेडी करून घेतलं आहे. हे कालवलेलं बेसन आहे जे आपल्याला खेकड्याच्या पाठीमध्ये म्हणजे कवचामध्ये भरायचं आहे. आणि हा आपला खेकड्यांच्या पायाचा आणि त्याच्या लेंग्यांचा जो स्टॉक आहे तो आपण इथं रेडी करून घेतला आहे. या 3 मेन गोष्टी आपल्या इथे रेडी आहेत. पुढची प्रोसेस आपण बघू आई काय काय करते ते. चला. त्याचे हार्ड आहेत ते ओपन करायला. तर आईने आता सगळे साफ करून ठेवले आहेत. ठीक आहे. हां, आता चांगले प्रॉपर ती कवच जे आहेत ना पाठ ती चांगली धुवून घेतलेली. ठीक आहे. इथे आता पातेल्यामध्ये आपण तेल तापत ठेवलं आहे. आता आपल्याला फोडणीसाठी पहिला कांदा, आणि कांद्याचा आवाज आलेला आहे तेलात टाकल्याचा. आणि आता आपण त्यामध्ये ॲड करतोय चवीनुसार मीठ. हा 2 चमचे आपण मालवणी मसाला ॲड केलेला आहे. आणि आता हे आपण ओल्या खोबऱ्याचं जे केलेलं वाटप आहे ते आपण टाकतो. ह्या वाटपात आणि मालवणी मसाल्यात खरी मजा आहे मालवणी जेवणाची. थोडंसं पाणी आपण गरम पाणी ॲड केलं थोडंसं. आणि भाकरी करा आहे. एक कड आली की आपल्याला आपण जो पाय आणि लेंगाचा जो स्टॉक बनवलेला आहे ना तो स्टॉक आपल्याला ह्यामध्ये ॲड करायचा. उकळी आल्यावरती आपल्याला हा स्टॉक त्यामध्ये ॲड करायचा. ठीक आहे. ढवळत राहायचं. कड आल्यावरती थोडं कड येऊ दे त्याला, त्या रस्त्याला आपल्या. मग हे जे पोटाचे भाग आहेत ते आता आपल्याला सोडायचे आहेत. तर आता आई हे कवचामध्ये जे बेसन आहे त्या बेसनमध्ये थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे. ते बेसन कालवून आपण आता हे त्या कवचामध्ये भरतोय. आणि या बेसनामध्ये आपण ते जे तुम्हाला वाटप मी दाखवलेलं ते देखील ॲड केलेलं आहे. ही अशी कवचामध्ये भरलेली आहेत. आणि हे बेसन तुम्ही काय खाल भाकरीसोबत, वा, त्याला काय वेगळीच चव येते यार. मी तुमच्यासोबत बोलते मला तोंडाला पाणी सुटते. हे सारखं तुम्हाला ढवळत राहायचं आहे कारण आपण त्यामध्ये स्टॉक ॲड केलं आहे ना. हां, कड आलेली आहे आता आपल्या रस्स्याला. आता आपण ह्यामध्ये हे कवचं टाकतोय जे आपण बेसनने भरलेले आहेत, बेसनाने. ही पहा. आणि थोडीशी कोथिंबीर आपण त्यामध्ये ॲड करत आहोत. एक चवीपुरतं कोकमाचा सोला.
तर एक उकळ आली की आपल्याला गॅस आपला काढायचा आहे, म्हणजे आपल्या खेकड्याचा जो रस्सा आहे आणि भरलेले खेकडे हे आपले रेडी होते. आणि आता हळूहळू ना ते कवच जे आहेत ना, ते कवचांचा कलर चेंज होईल. ते लाल लाल कवच होते, काळी होती कवच ती आता लाल होतील. तर इथे आपला हा खेकड्यांचा रस्सा आता रेडी झालेला आहे, भरलेला खेकड्यांचा रस्सा. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता कलर चेंज झालेत पहा. आणि आता आपण हे मस्त गरम गरम भाकरीसोबत खाणार आहोत. तर अशी आपली भरलेले खेकड्यांची रेसिपी रेडी आहे. खेकड्यांचा रस्सा, भरलेला खेकड्यांचा रस्सा, भात, कांदा, भाकरी. हा तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हा जो आपण जो कवच भरला आहे ना, हा बघा, हे असं आतमध्ये हे पीठ असतं. हे बघा, मला फोकस नाही करता येणार आहे, असं उलटे करूया. हे बेसनचं पीठ, त्यामध्ये आपण भरलेलं ते, ज्याला आता टॉपची चव आलेली आहे. सो आणि आता आपल्याला हे आता भाकरीसोबत खायचं आहे. आताच पाहिल्याप्रमाणे आपली जी रेसिपी आहे, भरलेल्या खेकड्यांचं कालवण किंवा भरलेल्या खेकड्यांचा रस्सा, सांबार, जे काय आहे ते तुम्ही म्हणा, ते तुम्ही म्हणा. मी खायचं काम करतो, माका लागले भूक. तर इथे बघा दाखवतो मी. भाकरी, हे भरलेला खेकडा, हा यामध्ये बेसन आपण भरलेलं आहे, कांदा, भात रेडी आपला, आणि हा रस्सा एकदम पद्धतशीर झाला. आपण तुला ट्राय करूया कसं झालं ते. अप्रतिम, अप्रतिम. काय माहिती तुमचं तोंडाला पाणी सुटलंय, पण तुम्हाला असा वेळ मिळेल ना, त्याचे खेकडे घेऊन ये घरी आणि करून खावा. थंडीचे महिने सोडायचे नसतात. हे पीठ असं खायचं तुम्हाला बघा. यातलं पीठ असं मस्त घ्यायचं असं. मला पिठासोबत अजून एक खाऊ दे, मी बोलतो. एकदम भारी, एकदम जबरदस्त झालं. म्हणजे आता मी आता इथे व्हिडिओ करणार तर बस करतो, कारण मला इथे कॉन्सन्ट्रेट करायचं. बाकी तुम्ही काय ते लाईक, शेअर, सबस्क्राईब वगैरे जे काय कमेंट वगैरे ते तुम्ही करा. नेक्स्ट रेसिपी आईला मस्का लावतो मी, जरा बघूया. आपण तिसऱ्यांचं कालवण करू. तिसऱ्यांचं कालवण म्हणजे शिंपल्यांचं कालवण. पण तुम्ही पहिले काय करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ते केल्यावरच मी मस्का लावणार, नाही मी मस्का लावणार नाही. आता मी खाऊन घेतो, माका जाम भूक लागली आहे. तर हा भरलेला खेकड्यांचा जो रस्सा आहे, हा कसा वाटला, हा व्हिडिओ तुम्हाला, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून मला कळवा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येत राहीन. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आपल्या पूर्ण फॅमिलीसोबत, मित्रांसोबत. जास्तीत जास्त कोकणामध्ये आपल्या ह्या चॅनल पसरू दे अशी आशा करतो मी. आणि काळजी घ्या. बाय.